नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या जय मराठी टेक यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हॉट्सअपचं एक धम्माल आणि नवीन फीचर वॉकी टॉकी। होय, आता तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर लाईव्ह व्हॉइस चॅट करू शकता, अगदी वॉकी टॉकी सारखं। हा जो वॉकी टॉकी फीचर आहे तो म्हणजे एक रिअल टाइम व्हॉइस मेसेजिंग सिस्टम आहे। येथे मित्रांनो, हा जो फीचर आहे त्याचे काही मस्त फायदे आहेत, जसे की येथे कोणतीही टायपिंगची गरज नाही, येथे लगेच प्रतिसाद मिळतो, हँड्स फ्री आणि हे सुरक्षित आहे आणि हे आपल्याला इतरांशी बोलताना जास्त इंटरॅक्टिव्ह वाटतं। मित्रांनो, हे जे वॉकी टॉकी फीचर आहे ते येथे ग्रुपसाठी व्हॉट्सअपनी आणलेला आहे आणि हा जो फीचर आहे तो जर तुम्हाला इथे मिळाला नसेल तर सर्वप्रथम तुम्ही तुमचं जे व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन आहे ते अपडेट करून घ्या। आता हा जो फीचर आहे तो काय आहे आणि ह्याचा वापर कसा करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया। त्याकरिता मी येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे। व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ज्या पण ग्रुपमधील व्यक्तींशी येथे वॉकी टॉकीवर बोलायचं आहे तो ग्रुप येथे सर्वप्रथम ओपन करायचा आहे। ग्रुप ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुमची जी स्क्रीन आहे ते तुम्हाला इथे स्वाईप अप करायची आहे, म्हणजेच तुमचं जे बोट आहे ते स्क्रीनवर धरून ते वरती खेचायचं आहे, जेणेकरून तो फीचरचं ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल। आता मी माझी स्क्रीन आहे ती स्वाईप अप करत आहे, वरती खेचत आहे। अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता की कीप अँड होल्ड असं आलेलं होतं आणि रिलीज टू टॉक असं आलेलं आहे आणि कनेक्ट म्हणून जे ऑप्शन आलेलं आहे। असं आल्यानंतर तुम्हाला इथे रिलीज टू टॉक म्हणजेच तुमचं जे बोट आहे ते आता वरती खेचलं आहे ते सोडून द्यायचं आहे। तुम्ही इथे पाहू शकता की येथे एक पॉपअप आलेला आहे, इंट्रोड्युसिंग व्हॉइस चॅट्स। ह्या वॉकी टॉकी फीचरला येथे जे व्हॉट्सअपनी आहे व्हॉइस चॅट्स असं एक नाव दिलेलं आहे। स्वाईप अप टू इझिली टॉक विथ युअर ग्रुप ओव्हर ऑडिओ। ओके, क्वाइटली स्टार्ट विदाउट रिंगिंग एव्हरीवन। ओके, म्हणजे रिंग जाणार नाही, ऑटोमॅटिकली आपण येथे क्वाइटली येथे वॉकी टॉकीवर बोलू शकतो, जसं वॉकी टॉकीचं फीचर असतं त्याप्रमाणे। आता मी स्टार्टवर येथे तुम्हाला पुन्हा दाखवतो। मी हे आता स्वाईप अप केलेलं आहे आणि हा फीचर येथे इनेबल झालेला आहे। समोरच्या व्यक्तीला येथे ह्याचं नोटिफिकेशन गेलेलं असणार, म्हणजेच ग्रुपमध्ये येथे सर्वांना तुम्ही स्क्रीनवर पाहत असल्याप्रमाणे येथे नोटिफिकेशन गेलेली आहे आणि जॉईनचं ऑप्शन सगळ्यांना येथे दिसत आहे। ग्रुपमधील जो पण व्यक्ती ह्या जॉईनच्या बटनावर क्लिक करेल त्याचं तो येथे आपल्याला जॉईन झालेला दिसेल। ओके, आता ह्या व्यक्तीकडून मी येथे जॉईनच्या ऑप्शनवर येथे क्लिक करत आहे। त्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की तो व्यक्ती येथे आपल्या ज्या वॉकी टॉकीच्या फीचरमध्ये येथे जॉईन झालेला आहे, तुम्ही येथे पाहू शकता। आता इथे समोरची व्यक्ती जॉईन झालेली आहे आणि तुम्ही येथे वॉकी टॉकी प्रमाणे येथे समोरच्याशी बोलू शकता। हा वॉकी टॉकी फीचर जर तुम्हाला बंद करायचा असेल तर तुम्हाला येथे क्रॉसच्या चिन्हावर येथे क्लिक करायचं आहे। त्यानंतर असं ऑप्शन आहे आणि समोरचा व्यक्ती जेव्हा देखील क्रॉसवर क्लिक करेल तर येथून हे जे ऑप्शन आहे जॉईनचं ते देखील येथे नाहीसं होईल। धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल। या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील। धन्यवाद।